मागच्या घरात किती मिळाले? अरे कसला काय 100च गावले. का 100? नाही 500 घेऊची. 500 चाकर मणी इलो. होय. हा हाक मार देन का काकी. ओ काका चल मारा देते गाणं म्हणा सुरुवात कर. येतले बरोबर. आय ना का बायना घेतल्याशिवाय जायना. माझ्या नावानं दुपारची लोक झोपले तरी तुमचा आता काय चालला काय? ओ काका आईच्या खोची सभा बघता दुपारची काय एक मिळाला नाही. काय मिळालं चला ए थांबा. हो बाबांनो भाऊ पैसे देवा त्यांका. किती हो सण असा आपलो आणि सिमग्याक ना असा दारा दिलेल्या पाठी पाठूचा नसता. गेला तू चाकरमानी आहेस. होतो तो काळो सरडो होतो वाढलेलो होतो एरंडासारखो दिसता ना. हे सगळे मिळालेले पैसे आहेत ना ते जमवतात ते काय करतात तुका माहिती आहे? माहिती आहे तुका? ते काही असू दे बाबा. हो आम्ही चाकरमणी जरी असलो ना तर हेच दिवस आहेत जे मला तुमच्याजवळ आणि आपल्या गावाजवळ घेऊन येतात. हो आम्ही साहेबाशी भांडण सुट्टी घेऊन हेच दिवस अनुभवण्यासाठी गावी येतो. कारण हे आपले सण, हे आपले उत्सव, ही सोंगा काढूची परंपरा जी हे पोरगे पुढे नेतात ना ती आम्ही प्रत्यक्ष आमच्या डोळ्यांनी पाहू शकू, अनुभवू शकू. हे परत 500 रुपये होऊन जाऊ दे परत एकदा. माझ्या नावानं बांधलाय बंगला, माझ्या नावानं बांधलाय बंगला, सारा कोलीवाला आग जिंकला. माझ्या नावानं बांधलाय बंगला, सारा कोलीवाला आग जिंकला. माझ्या नावानं बांधलाय बंगला, सारा कोलीवाला आग जिंकला. या पोरांची करावे न्यारी, कसा जिंकलाय भर दुपारी. या पोरांची करावे न्यारी, कसा जिंकलाय भर दुपारी. दोन मिशी बियाला फुटना, कसा भेटतोय गावाच्या पोरी. दोन मिशी बियाला फुटना, आणि भेटतोय गावाच्या पोरी. मिशी बियाला फुटना, कसा भेटतोय गावाच्या पोरी. डोल्याचा सूर्या गवल्याचा, सूर्या गवल्याचा, राजा शाळा, राजा कोलीवाला आग जिंकला. माझ्या नावानं बांधलाय बंगला, सारा कोलीवाला आग जिंकला. माझ्या नावानं बांधलाय बंगला, सारा कोलीवाला आग जिंकला. माझ्या नावानं बांधलाय बंगला, सारा कोलीवाला